या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। जुनी पेन्शन पाहिजे की नको, काय वाटतं सर्वसामान्यांना? कोकणसाद लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट। गोव्यात कारचा भीषण अपघात, पेटत्या कारमध्ये जळून महाराष्ट्रातील एकाचा मृत्यू। आणि शिवगर्जना महानाट्याची जय्यत तयारी, निमित्त निलेश राणेंच्या वाढदिवसाचं विशाल परब यांचं विशाल आयोजन। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर रुपये 1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, वन प्लस, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। महाराष्ट्रात सध्या जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत शासकीय कर्मचाऱ्यांची ठोस मागणी असून त्या मागणीसाठी राज्यातील जवळपास 18 लाखांच्या आसपास कर्मचारी मंगळवारपासून बेमुदत संपावर गेलेत। राज्यभर निरनिराळ्या पद्धतीने आंदोलन सुरू असताना आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी महाड तालुक्यातील विविध शासकीय कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं पंचायत समिती महाड इथं जुनी पेन्शन योजना लागू करण्याची यावेळी सर्व कर्मचारी वर्गानं एकच मिशन जुनी पेन्शन हे घोषवाक्य देत शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला। निवृत्ती वेतन जुन्या पद्धतीनेच मिळालं पाहिजे, तरच या आमच्या कर्मचारी बांधव आणि भगिनींचा जो भविष्य काय तो त्यांचा उत्तरार्ध आयुष्याचा आहे तो सुखकारक होऊ शकतो। प्रत्येक राज्य सरकारची हीच सातत्याने भूमिका असते। आजही त्या विद्यमान राज्य सरकारची भूमिका हीच आहे की या मंडळींना आम्ही जुनी पेन्शन योजना लागू केली तर जवळजवळ 70% बोजा या सरकारच्या तिजोरीवर पडेल। म्हणजे 100 रुपये जर तिजोरीत येत असतील राज्य सरकारच्या प्रतिवर्षी तर त्यातले 70 रुपये या कर्मचाऱ्यांच्या वेतनावर खर्च करावे लागतील। पण मित्रांनो, हा जो दावा आहे हा साफ झूट आहे, खोटा आहे, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे। विद्यमान वित्तमंत्र्यांनी सभागृहामध्ये ही माहिती दिल्यानंतर आमचे काही अभ्यासू जे काही अनुयायी आहेत, जे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की राज्यातल्या जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्यावर होणारा निवृत्ती वेतनाचा खर्च हा मॅक्झिमम 11% आहे। आणि आज जे 18 कर्मचारी सेवेत आहेत, विविध खात्यातून काम करतायत, त्यांच्यावर वेतनाच्या माध्यमातून होणारा खर्च हा फक्त 24% आहे। याचा अर्थ
निवृत्त कर्मचारी आणि सेवेत असलेले कर्मचारी यांचा एकूण जर आर्थिक बोजाचा विचार केला तर तो 35 ते 36% जास्त होऊ शकत नाही. पण राज्य सरकार ज्या वेळेला सभागृहामध्ये दाबून आणि ठरवून खोटं बोलतं की 67 ते 70% कर्मचाऱ्यांवर हा पैसा खर्च होतो, यावेळेला याचा चुकीचा मेसेज समाजामध्ये सुद्धा जातो. बऱ्याच वेळेला समाजातली काही मंडळी आम्हाला विचारतात, अहो इतका खर्च जर तुमच्या पगारावर होत असेल तर तुम्ही संप वगैरे कशासाठी करता. पण वास्तव काय आहे हे सांगण्याचा आम्ही सातत्यानं संपूर्ण राज्यामध्ये हा प्रयत्न करतोय की सरकार चुकीची माहिती देते आणि त्यामुळे आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या टाळायचा प्रयत्न करतो. आता ही जुनी पेन्शन योजना याशिवाय आणखी आमच्या काही मागण्या आहेत, परंतु आज सर्वांच्या जिव्हाळ्याचा आणि ज्वलंत प्रश्न हा आमच्या तुमच्या दृष्टीनं हा जुन्या पेन्शन योजनेचाच आहे. केंद्र सरकारने राज्य सरकारच्या कोर्टामध्ये हा चेंडू टाकल्यानंतर जे स्वतःला पुरोगामी म्हणवत नाहीत, बऱ्यापैकी त्यांच्या खजिनीची ताकद आहे अशा छोट्या छोट्या राज्यांनी गेल्या काही वर्षामध्ये ही जुनी पेन्शन योजना लागू केली. उदाहरणादाखल राजस्थान आहे, हिमाचल प्रदेश परवाच्या एप्रिलपासून सुरू करत आहे, उत्तराखंड आहे, अशी अनेक राज्य छोटी छोटी आहेत. आणि पुरोगामी म्हणणारं हे महाराष्ट्र राज्य मात्र या त्यांच्या निर्णयावर ठाम आहे की जुनी पेन्शन योजना दिली तर आमच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आमदार वैभव नाईक यांनी बिनधास्त शिवसेनेत प्रवेश करावा, पण त्यांनी संघटनेत कोणतीही ढवळाढवळ करू नये अशी भूमिका शिवसेना तालुका प्रमुख राजा गावकर आणि बबन शिंदे यांनी मांडली आहे. पाहुयात काय म्हणालेत. नवनिर्वाचित लोकसभा सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र फाटक यांचं अभिनंदन आम्ही मालवण तालुक्याच्या वतीने करतोय. आणि ज्या पद्धतीने आमदार वैभव नाईक हे एक वैफल्यग्रस्त व्यक्ती म्हणून सध्या त्यांची परिस्थिती झालेली आहे. कारण त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी ते बोललेच की रवींद्र फाटक यांना सिंधुदुर्गातून बाहेर काढलं पाहिजे म्हणून. पण त्यांना कल्पनाही नसेल की रवींद्र फाटक या माणसाची ताकद काय आहे ती. कारण 1-2 दिवसच झाले आपले यांचे उद्धवसाहेबांचे निकटवर्तीय डॉक्टर दीपक सावंत जे आरोग्यमंत्री होते, माजी आरोग्यमंत्री, यांनी शिवसेनेत प्रवेश केला. ते देवगड तालुक्यातले कोळशी गावचे. हे सगळं रवींद्र फाटक साहेबांनीच सगळं अरेंजमेंट करून घेतलं आणि त्यांना प्रवेश घेतला. मग ह्याच्या पुढे जाऊन ते आणखी किती प्रवेश घेतील ह्या भीतीने वैभव नाईक म्हणतात की त्यांना सिंधुदुर्गातून बाहेर केलं पाहिजे. कारण त्यांनी आता वसाच घेतलेला आहे की सिंधुदुर्गाचा विकास हाच त्यांचा एक ध्यास. कारण त्या दिवशी आपल्या कणकवली झाले त्यावेळी त्यांनी आपल्या सगळ्यांना सांगितलेलंच होतं की ह्याच्या पुढे सिंधुदुर्गाचा विकास आपल्याला करायचा आहे. आणि ज्या पद्धतीने CM साहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत, वेगवेगळे नवीन नवीन निर्णय घेत आहेत आणि फास्ट त्याच्यावरती अंमलबजावणी होते, त्या पद्धतीने जर सरकार आपल्या जे चालतं आहे आणि हे विरोधकांना खुपतं आहे. कारण ह्याच्या अगोदर असं कधीच नाही. आता वैभव आमदारांनी जरी की काय आता जे निधी वगैरे आणलेला आहे तो बंदराचा म्हणा हे म्हणा हा आणलेला नाही आहे, हा CM साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनीच सगळं सँक्शन केलेलं आहे. कारण ही त्यांच्या काळात महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात ही सगळी कामं दिलेली होती. स्थानिक आमदार म्हणून प्रत्येकाला निधी हा असतो. त्याच्यामुळे त्यांच्यानी वेगळं आणि विशेष असं काही केलेलं नाही. व आपली ताकद लावून किंवा हे लावून वगैरे ज्याप्रमाणे ते स्टेटमेंट देत आहेत आणि सांगतायत की मी हे असं केलं, मी हा असा निधी आणला, असं काही नाही आहे. हा निधी त्यांचा जो त्यांच्या ह्याला मिळत असतो आमदारकीसाठी, प्रत्येक आमदारकीला जो निधी मिळतो त्या पद्धतीतच हा निधी आहे. आणि ती दिलेली अगोदरची कामं होती तीच मुख्यमंत्री साहेबांनी सँक्शन केलेली आहेत. तर ह्याच्यापुढे जी आता काय कितपत निधी आणतात याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण कदाचित जर या साईड आपल्या शिवसेनेमध्ये ते आलेच होते, ते जुन्या शिवसेनेमध्ये आता आहेत उबाटामध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये. पण आता परिस्थिती अशी बघितली की काल आता त्यांचा भगवा चषक चालू आहे सध्या, कालच त्याचं उद्घाटन झालं. पण आज त्याच्या बॅनरवरती हायवेवरती बघितलात तुम्ही तर कुठच्याही बॅनरवरती आमदार वैभव नाईकांचा फोटो नाही आहे. मग याच्यावरून
त्यांच्यात आणि खासदार साहेबांच्यात काय चाललं आहे हे सर्वश्रुत आहे आणि जनतेला पण कळतं आहे की त्यांची काय परिस्थिती आहे. त्यामुळे माझं एक तालुका प्रमुख म्हणून असं म्हणणं आहे, मालवणचा तालुका प्रमुख म्हणून, की जर त्यांना यायचं असेल तर त्यांनी बिंदास यावं. कारण त्यांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांचे संबंध हे आम्हाला माहिती आहेत, खूप जवळचे संबंध आहेत. कारण आजपर्यंत आपल्या फयान वादळ झालं किंवा आणि तौक्ते वादळ झालं, ह्याच्यात जो मदत कार्य जे केलं आमदारांनी, ते स्वतः आमदारांनी उपलब्ध नाही केलं. हे सगळं आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी सगळं त्यांना पुरवलेलं होतं. ते ट्रक 5-5, 6-6 ट्रक पत्रे किंवा आणि काय ताडपत्री म्हणा किंवा आणि जे काही गोष्टी होत्या ह्या सगळ्या शिंदे साहेबांच्या मार्फतच आलेल्या होत्या. त्यामुळे स्वतःचं कर्तृत्व किती आहे आणि काय नाही हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट, येऊन जाऊन आमच्या केसरकर साहेबांवरती हे आरोप करत आहेत, पण त्यांना कल्पना नसेल की ही सिंधुरत्न योजना जी आहे ही पूर्वी चांदा ते बांधा होती. ही चांदा ते बांधा आघाडी सरकारच्या काळात, ह्याच्यात महाविकास आघाडीच्या काळात ही बंद झाली. कारण अजितदादांनी त्याच्यावरती हे केलं आणि बंद केल्याने ती, आणि तीच रत्नसिंधू आत्ताच्या ह्या सरकारच्या काळात ही रत्नसिंधू म्हणून ही पुन्हा चालू केली. आणि याच्यात एवढा निधी दिला. आता बरीचशी आपण मच्छीमारांची जे प्रस्ताव होते ते आता नाही म्हटलं तरी मला वाटतं काहीतरी 40-42 प्रस्ताव आत्ता नुकते सँक्शन केले त्यांच्यानी. इन्सुलेट गाडी, जाळी, त्याच्यानंतर बिगर यांत्रिकी नौकांना यांत्रिकीकरण, अशा ह्याच्यामध्ये स्वरूपात बऱ्याच मच्छीमारांना त्याचा लाभ मिळणार आहे. आणखी नाही आता त्याच्यात पुढे जाऊन तुमच्या फूड प्रोसेसिंग, फळ संशोधन, त्याच्यामध्ये नंतर आपला गिरगाईचा प्रकल्प आहेत किंवा शेळ्या मेंढ्या यांचे प्रकल्प आहेत, कुक्कुटपालनाचे प्रकल्प आहेत. हे यासाठी पण त्याच्यात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आत्ता त्या दिवशी 2 दिवसापूर्वी आपलं ओरसल्याचं उद्घाटन झालं ऑफिसचं. ते ऑफिस सर्व सोयींनी युक्त आहे आणि कोणीही तिथे सर्वसामान्य माणूस त्या ऑफिसमध्ये जाऊन आपले प्रस्ताव देऊ शकतो, माहिती घेऊ शकतो. अशा पद्धतीने ते ऑफिस केलेलं आहे. आणि ऑफिस आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये वरच्या माळ्यावरती ह्याच्यात आहे, नियोजन मंडळाच्या इथे. त्यानंतर त्यांच्यानी फक्त आमदार म्हणूनच राहायचं. संघटना ठीक आहे, शेवटी कसं आमदार असल्यानंतर संघटनेशी म्हणजे मिळता जुळता करून घ्यावंच लागतं, त्याबद्दल प्रश्नच नाही. पण की काही गोष्टीत संघटनेचे जे नियम आहेत त्याप्रमाणे संघटना चालली जाणार आणि आमदारकीची त्यांची जी काय पद्धत आहे काम करायची त्याप्रमाणे ते काम करतील. पण आम्ही जुळवून घेणार, कारण इलाज नाही त्या गोष्टीला. निलेश राणेंचं काय म्हणतो? या बघूया आता काय, जर ते इकडे आले तर मोठी उलथापालथ, राजकीयदृष्ट्या मोठी उलथापालथ होणार. कारण आता भाजपमधून निलेश राणेंनी पण तयारी केली या मतदारसंघासाठी, बरोबर ना. मग ती त्यांच्याने फुल तयारी केली आणि समजा जर यांच्याने वैभव नाईक जर इकडे आले आणि ह्या मतदारसंघावरती जर आम्ही दावा केला तर हा आम्हाला देणं भाग आहे. कारण हा मूळ मतदारसंघ शिवसेनेचाच आहे, धनुष्यबाणाचा आहे आणि शिवसेनेचा आहे. त्याच्यामुळे साहजिकच युतीत हा मतदारसंघ जो कोण येऊ, आम्ही प्रयत्न तर करणार हा मतदारसंघ आम्हाला मागायचा. पण आता जर निलेश राणे तिकडून तयारी करत आहेत, त्यांच्यानी केल्याने समजा वैभव नाईक इकडे आले आणि इथून ह्यांना सीट मिळाली तर ते गणित खूप मोठं होईल आणि राजकीय उलथापालथ ही मोठ्या प्रमाणात होणार. समीकरणं सगळी बदलून देणार, सगळी समीकरणं बदलून देणार. कारण म्हणजे कोणाला नक्की तिकीट द्यायचं, म्हणजे भाजपने आपली सीट मागावी की शिवसेनेने आपली सीट. शेवटी काय, आम्हाला जो उमेदवार, पक्ष जो उमेदवार देईल आम्हाला त्याचं काम करणं भागच आहे, भले काही असतं. म्हणजे कोण, कारण शिवसेनेला अशी पद्धत होती पहिल्यापासून, बाळासाहेबांनी दगड जरी दिला आणि त्याला निवडून आणा म्हणून सांगितलं तरी कार्यकर्ते त्याला निवडून आणत होते. आणि तीच परंपरा आणि तीच पद्धती आणि बाळासाहेबांचे, दिघेसाहेबांची विचारसरणी घेऊन आज शिंदेसाहेब पक्ष पुढे नेत आहेत. त्यामुळे त्या विचारसरणीला साजेसं काम करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि ज्याप्रमाणे पक्ष किंवा आपली जी संघटना आहे ती संघटना ज्याप्रमाणे आम्हाला उमेदवार देईल आणि जो काय आदेश येईल त्याच्याप्रमाणे आम्ही काम करणार. त्याच्यात काय दुमतच नाही, कोणाचंच दुमत नाही. अशा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब ज्या पद्धतीने काम चालू आहे खरोखरच त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आहे. आणि दुसरं जे आपले रवींद्र फाटक साहेब जे आहे ते आता संपर्क प्रमुख म्हणून आपल्याला लाभलेले आहे. आणि खरोखरच त्यांचं जे काम आहे ते अनेक वर्षाने मला वाटतं आमदारांना माहिती आहे
की आमदार वैभव नाईकांना माहिती आहे ते काम करण्याची पद्धत त्यांची कशी आहे आणि कार्यकर्ते कसे जवळ होतात ते. उदाहरण तर आता 1-2 उदाहरणं त्यांनी दिली. त्या आपले डॉक्टर दीपक सावंतसुद्धा आले आपल्याकडे. दुसरे आपले सुभाष देसाईंचे मुलग्याने सुद्धा प्रवेश आपल्यामध्ये केला. पण त्याचं माध्यम होतं फक्त आपले पाटेसाहेबच माध्यम होतं त्याचं, ठीक आहे. आणि अनेक लोकांना भीती वाटते आता की या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून त्यांना बाहेर जावं म्हणून सांगायची प्रयत्न आला त्यांचा, म्हणजे असं वेळ आली त्यांच्यावरती असं बोलावं. पण खऱ्या अर्थात तर मला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ह्यालाच बाजूला केलं आहे संघटनेने. लवकर म्हणजे मला वाटतं संघटनेला लवकर जाग आली असे माझं म्हणणं आहे. कारण ह्याच्या अगोदर आम्ही बुमा मारून दमलो, आम्ही सांगून दमलो सर्वांना की हा माणूस हा संघटित नाही आहे. ही स्वतःची संघटना चालवतोय ते. एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कशी असते तशी चालवतायत ते. त्या माध्यमातून ते दीपक केसरकर साहेबांवर बोलतात, ते आमच्या सुभाष आपले उदय सामंत साहेबांच्या बाजूने बोलतात, म्हणजे विरोधात बोलतात. माझं म्हणणं आहे काय वेळा ताकदवर भांडं कसं लपवताय? डायरेक्ट प्रवेशच करा ना. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली डायरेक्ट प्रवेशच करा तुम्ही. शिंदे साहेब सांगतात, हे बघा शिंदे साहेबच बोलले की वैभव नाईक आपल्या वैभव नाईक आपल्या संपर्कात कायम संपर्कात असतो. बघा कायम सांगतात ते कायम संपर्कात. आणि आमचे साहेबच आम्हाला आपले सन्माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब सुद्धा बोलले मला, अरे वैभव नाईक तिकडे बसलेच असतात, सेमच्या तिकडे बसलेले असतात कामांसाठी. आता एवढं करायचं असलं मग असं तुम्हाला वाटतं ना, तुम्ही आता सामंत साहेबांच्या विरोधात बोलताय, केसरकर साहेबांच्या विरोधात बोलतात, मग आमचं असं म्हणणं आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोला ना तुम्ही, मग आम्ही तुम्हाला मानतो. मग तुमचे राजकारण एकदम चांगलं असं आम्ही मनापासून सांगू शकतो, बा तुम्ही राजकारण खूप चांगलं करताय. तुम्ही इकडे एक दाखवता एक आणि करताय दुसरं. ही कुठची पद्धत तुमची? आधी मेन नेत्याला तुम्ही बोलताय, नेत्याचे खालचे नेते आहेत त्याला तुम्ही हे करताय, म्हणजे त्यांना आरोप करताय त्यांच्यावर. आणि त्यांच्याशी तुमचे संपर्क चांगले आहेत, एकनाथ शिंदे साहेबांशी तुमचे संबंध चांगले आहेत, ते दाखवून देत नाही. अहो तुम्ही ॲक्च्युली उद्धव साहेबांची फसवणूक करता असं माझं म्हणणं आहे. उद्धव साहेबांची तुम्ही फसवणूक करताय, ते कुठे थांबवा. आणि जर तुम्हाला असं वाटत असलं जाहीर प्रवेश करा तुम्ही. आता राहिलं काहीच राहिलं नाही आहे. आता ते आम्हाला समजलं आहे, कारण आता आम्ही हायवेतून आता येताना आम्ही सगळे बॅनर बघून आलो, त्यांचा कुठच्या बॅनरवर फोटोच नाही यांचा. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जाहीर प्रवेशच करा, शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करा. आता बाकी तुम्हाला पर्याय काय राहिला नाही आहे, कारण तुम्हाला ह्या मतदारसंघातून तुम्हाला आता ते बाजूला केलेलं आहे. आता स्पष्ट मत आमचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. आमच्या भाऊचा दरारा चेहऱ्यावर तुम्ही जाऊ नका, याचा पंचवटी पावर हाय, गद्दारी कोणी करू नका, पुष्प हाय हा फ्लावर नाय, तुम्ही नादाला लागू नका. तिथे हवा देखो जहा हाय पुलिस हवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल,
AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. सध्या जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप सुरू आहे. त्यामुळे बहुतेक ठिकाणी कामकाज ठप्प आहे. त्यात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी हा संप बेकायदेशीर असल्याची याचिका दाखल केली आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर दोन्ही बाजूनं वाद रंगलेला दिसतोय. अशातच या संपाबाबत सर्वसामान्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. पाहुयात कोकणसाद लाईव्हचा या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट. सध्या माझं शिक्षण झालेलं आहे, शिक्षण माझं डिग्री झालेली आहे. मला आता नोकरी नाही आहे, युवा लोकांना नोकरी नाही आहे. तुमचं पुढचं भवितव्य असंच पडलेलं आहे. त्यासाठी तुम्ही काही उपाययोजना काय केल्या नाही केल्या. युवा लोकांना सध्या नोकऱ्या नाही आहे. युवा लोकांना नोकऱ्यांचं आधी पहिलं त्यांनी नियोजन केलं पाहिजे. पेन्शन आधी पहिलं त्यांनी ऑलरेडी नोकरी केलेलीच आहे आणि त्यांना पेन्शन पाहिजे. युवा लोकांसाठी तुम्ही काय करता? युवा लोकांसाठी तुम्ही काहीतरी एक त्यांना सोर्स आणला पाहिजे. जॉब नोकरीसाठी कंपन्या वगैरे आणल्या पाहिजे. त्यांना त्यांचं भवितव्य एक उज्ज्वल केलं पाहिजे. नमस्कार, माझं नाव किरण देवेंद्र जाधव. मी सध्या राहतो कणकवली. माझं शिक्षण एक सेकंड इयरपर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर प्लस मी ॲग्रिकल्चरही केलं. बरीच वर्ष झाली मी नोकरीच्या शोधात होतो, पण नोकरी काय मिळत नव्हती. पण शेवटी वयाच्या 32व्या वर्षी मी एक सेंटरिंगचा माझा स्वतःचा एक व्यवसाय आम्ही सुरू केला आणि त्या आता व्यवसायामध्ये आता आम्ही सध्या आमचं कुटुंब वगैरे आम्ही त्या व्यवसायामध्ये काम करतो. आणि पेन्शन साठी जे आंदोलन करत आहेत त्याबद्दल आपलं काय मत आहे? आता जर पेन्शनसाठी जे आंदोलन करतायत ते करतायत तर खरोखर चांगलं आहे, पण त्यांच्यामुळेही आत्ताच्या युवा पिढीला त्यांच्यामुळे एक धोका निर्माण होतो की तुम्हाला जर ते सरकार जर पेन्शन देत राहिले तर युवा पिढींना नोकऱ्याही मिळत नाही. कारण सरकार सर्व जो काही खर्च सरकारी नोकरदारांना पेन्शनचा म्हणा किंवा इतर गोष्टींच्या सुविधा, आरोग्य सुविधा म्हणा किंवा इतर त्यांचे प्रायव्हेट फंड वगैरे सर्व गोष्टी सरकार त्यांना देते. पण त्यांना दिल्यामुळे पण इतर लोकांना नोकऱ्या मिळत नाही. कारण याचा अर्थ खाजगीकरण होत चाललं आहे. कारण सरकारचे जे नोकरदार वर्ग आहेत त्यांना पेन्शन देणे व इतर गोष्टी त्यांना देण्यामुळे तर सरकार खाजगीकरण करत असल्यामुळे युवा पिढींना एक सरकारी नोकऱ्याही मिळत नाही. लोकांसाठी पेन्शनचा विषय आहे. रोजगार पण लोकांना युवा उद्योजकांना पण मिळावा. मी पण एक चेतन मुंज म्हणून एक युवा वर्गाचा मी एक हे आहे. मी पण भरपूर नोकरीसाठी प्रयत्न केले, पण मला काय ती नोकरीचं काय अपेक्षा मिळाली नाही. म्हणून मी आता हॉटेल उद्योजक म्हणून हॉटेल घातलं आहे. असंच सगळ्यांना कळ येते की टपरीवर ब्रिजखाली टपऱ्या टाकाव्या लागतात. युवा चांगले शिक्षण घेतलेले लोकसुद्धा आता टपऱ्या घालून दुकानं घालतात. चांगले म्हणजे CA म्हणा किंवा त्यांना नोकरी मिळत नाही म्हणून नोकऱ्या कुठे फुल असतात. एक जातीचा प्रश्न येतो, कास्टवाल्यांचा पण प्रश्न येतो. त्याच्यात ते वाटी राहतात. त्यांना चांगले मार्क असतात पण ते कास्ट हे असल्यामुळे शासनाचे ते पाठी राहतात. मग त्यांना ब्रिजखाली वगैरे टपऱ्या घालून दुकान घालून रोजगाराचा प्रश्न उपलब्ध करावा लागतो. नोकरीसाठी आता जे सध्याची परिस्थिती आहे की पेन्शन मिळावी यासाठी सरकारी कर्मचारी भांडत आहेत, त्याबद्दल काय सांगता? पेन्शन मिळावी कितीपर्यंत मिळावी, मर्यादा किती असावी? की एक आता वडील वारल्यानंतर मुलाला पेन्शन मिळते किंवा बायकोला पेन्शन मिळते, हे कितपत योग्य आहे? त्यांना पण ती मोठी झाल्यावरती हातपाय हलवतात, बरोबर, त्यांना पण प्रयत्न करावे लागतात. ही पेन्शन योजना ठराविक मर्यादेपर्यंत असावी अशी माझी कल्पना आहे. तर मी सुद्धा आता ग्रॅज्युएट झालो आहे, मी कणकवली कॉलेजमधनं आमच्याच. आणि आता सध्या जर बघितलं तर सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारले आहेत. ते कामावर रुजू होण्यासाठी तयार नाही आहेत. तर माझं असं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही जर ते कामावर येण्यासाठी तयार नसतील तर
आमच्यासारख्या नवीन युवकांना तुम्ही भरती देऊन आम्हाला सुद्धा नोकरीमध्ये रुजू करू शकता. म्हणजे आम्ही जे आता युवक शिकतो आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे आमचं, तरी आम्हाला सुद्धा अजून नोकरी नाही आहेत. जर सरकारला सुरळीत कारभार जर चालवायचा असेल तर नक्कीच आमच्या युवकांची नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी मी सरकारला विनंती करेन. तू देखील एक युवक आहेस, तुझं कॉलेज चालू आहे, तू काय सांगतो? माझं कॉलेज चालू आहे आणि आम्ही प्रायव्हेट नोकरी करतो आहोत. 12-12 तास काम करून पगार काय तेवढंसा मिळत नाही. त्याच्यामुळे सरकारने कुठेतरी आमच्यासाठी देखील जागा रिकामी करून असं नोकरीसाठी केलं पाहिजे. अधिकारी हो श्रीमंत होत गेलेला आहे आणि गरीब हा गरीबच माणूस होत गेला आहे. आणि आज यांच्या संपामुळे इतर सर्व कामे ठप झालेली आहेत, कामं होत नाही आहेत. रस्त्याची कामं उदाहरणार्थ घ्या, बांधकामामध्ये गेलं तर ज्यात रस्त्याची कामं आली आहेत ते कॉन्ट्रॅक्टर पण त्या संपामुळे पुढे पण कामं गेली. आता ही पावसाळा आले का कामं पुढे होणार नाही आहे. दुसरं म्हणजे इतर पण आरोग्याचे असतील अधिकारी नाही जागेवर. तर 18 लाख सरकार नोकऱ्या आहेत. आता युवा वर्ग असं शिक्षित झालेला वर्ग आहे, त्यांना पण काम नाही आहे. त्यांना आता पगार त्यांना ठेवावं, काम रोजगार द्यावा त्यांना. ते पण बेरोजगार फिरत आहेत ना, त्याच्यात त्यांना समाविष्ट करावं. माझं नाव अमोल विश्वास कदम. माझं शिक्षण BSc झालेलं आहे. जेव्हापासून माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे तेव्हापासून मी प्रायव्हेट सेक्टरमध्येच काम करतो आहे. प्रायव्हेट सेक्टरची तुम्हाला अवस्था माहिती असेल की तुम्ही जेवढं काम कराल तेवढंच तुम्हाला पेमेंट मिळते. इथे पेन्शनची वगैरे तशी काही सुविधा नसते. त्यामुळे आता जो चालू आहे संप सरकारी कर्मचाऱ्यांना, त्यांना जो ऑलरेडी त्यांचं 7 पेनुसार त्यांचं पेमेंट ऑलरेडी 50-60च्या आसपास पोहोचलेलं आहे. त्यांना सगळ्या सुट्ट्या असतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना बऱ्याच काही गव्हर्नमेंट फॅसिलिटीज पुरवत असतात. तशा फॅसिलिटीज काही प्रायव्हेट जॉबला नसतात. प्रायव्हेट जॉबचं कसं असतं, ये दिवसा आणि भरपोटा असं काम असतं तिथे. त्यामुळे तिथे त्यांना कसं जेवढं काम कराल तेवढंच पेमेंट असतं. पण जर सरकारी कर्मचाऱ्यांना मला वाटतं माझ्या दृष्टीने तर पेन्शनची तशी काही गरज नाही आहे, कारण त्यांना एवढी वर्ष काम करून पेमेंट तर बऱ्यापैकी मिळणार आहे. पेमेंट तर भरपूर झालेलं आहे. आणि समजा क्लास 1 क्लास 2च्या त्यांना तर पेन्शन मला वाटतं लाखाच्या आसपास जाते. समजा एखाद्या कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्यांना 1 लाख पेन्शन असेल तर अशी 1 लाख पेन्शनमध्ये सुशिक्षित बेरोजगार 4 जण काम करू शकतात. समजा त्यांना 25,000 जरी पगार दिला तरी सध्याचा सुशिक्षित बेरोजगार काम करू शकतो आहे. त्याला तो खुशीने 25,000 काम करेल. त्याची पेन्शनची पण सध्या अपेक्षा नाही, कारण तो शिक्षण बहुतेक आता सगळे ग्रॅज्युएट झालेले आहेत. ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांना कोणत्याही जॉब मिळत नाही आहे किंवा स्वतःचा उद्योग करायला गेला तरी बँका वगैरे खूप त्यांना डॉक्युमेंटेशन करावं लागतं आहे. तरी पण लोन मंजूर होताना खूप त्रास होतो. या दृष्टीने सरकारने प्रायव्हेट जॉबसाठी पण थोडंसं काहीतरी फॅसिलिटीज पुरवाव्यात. आणि मला असं वाटतं की पेन्शनच्या मागे न जाता सरकारी कर्मचाऱ्यांनी आपलं जे काय आहे काम रिटायरमेंटपर्यंत व्यवस्थित करावं आणि सरकारने प्रायव्हेट जॉबकडे पण प्रायव्हेट कंपन्यांकडे पण थोडंसं लक्ष द्यावं. नमस्कार, माझं नाव सिद्धी ठाकूर. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि आता सध्या स्थितीमध्ये आपण पाहतो की शासकीय कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे, बेमुदत संप पुकारलेला आहे. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी जुनी पेन्शन पद्धती आहे ती लागू करायची आहे. तर आता आपण सध्या बघतोय की माझ्यासारखे बरेचसे लोक आहेत जे यंगस्टर्स आहेत, त्यांना जॉब नाहीच आहेत. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब भेटत नाही आहेत, मुश्किलीने भेटत आहेत आणि गव्हर्नमेंट तर दूरचीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीत सरकारने हा विचार केला पाहिजे की आता यंगस्टर्स आहेत त्यांना ऑपॉर्च्युनिटी दिली पाहिजे की जुनी पेन्शन पद्धती आहे तीच घेऊन बसले पाहिजेत. म्हणजे हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि जर जुनी पेन्शन पद्धती लागू केली तर आता यंगस्टर्सनी काय करायचं, त्यांना जॉब भेटणार की नाही भेटणार. अजूनपर्यंत तरी आम्ही आमच्यासारखी लोक, म्हणजे मी तर खूप माझ्यापेक्षाही पूर्वीचे लोक आहेत ते अजूनही नोकरीच्या शोधात आहेत आणि आता तर नाहीच आहेत. आम्हाला तर ऑपॉर्च्युनिटीज भेटत नाही आहे ह्यामध्ये गव्हर्नमेंट जॉबमध्ये. तर सरकारने ह्याचा विचार करायचा की यंगस्टर्सनी काय करावं. जर पेन्शन पद्धतीत त्यांना जर पेन्शन दिली तर आम्ही काय करायचं. नमस्कार, मी विशाखा गौतम कासले. गेले 2 दिवस मी ऐकते की सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना पेन्शन मिळावी. 2005 पासून जे पुढे लागले त्यांना पेन्शन चालू करावी
असं त्यांचं म्हणणं आहे. पण मला असं खरंच माझ्या मनापासून इच्छा वाटते की त्यांना पेन्शन देण्याऐवजी आमच्यासारख्या बेरोजगार सुशिक्षित मुलांना तुम्ही सरकारी नोकरीची संधी मिळावी यासाठी प्रयत्न करावे. कारण अशा हजारो विद्यार्थी आहेत आमच्यापेक्षा अगोदर जे आहेत प्रायव्हेट कंपनीमध्ये जे काम करतायत त्यांना नोकरी कुठे नाहीये. ते प्रायव्हेट म्हणूनच आता आपला रोजगार चालवत आहेत. त्यामुळे त्यांना सरकारी नोकरी नाहीये. आमच्यासारख्या बेरोजगार लोकांना सरकारी नोकरी नाहीये. मग आम्ही काय करायचं? यावर सरकारने खरोखरच विचार करावा आणि आमच्यासारख्या बेरोजगार विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीची संधी कशी मिळेल यासाठी विचार करावा आणि त्यांना पेन्शन दिली तर त्यांचा जो पेन्शनचा पैसा आहे तो आमच्याच खिशातून जाणार आहे आणि त्यामुळे आमचंही नुकसान होणार आहे. त्यामुळे तुम्ही सरकारने खरोखरच यावर विचार करावा आणि आमच्यासारख्या मुलांना नोकरीची संधी चालून यावी यासाठी प्रयत्न करावे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांच्या पाठोपाठ त्यांच्या कुटुंबियांच्याही अडचणी वाढणार आहेत. त्यांच्या कुटुंबालाही एसीबीची नोटीस बजावण्यात आली आहे. राजन साळवी यांचा मोठा भाऊ, पत्नी आणि वहिनीला एसीबीनं नोटीस बजावली आहे. 20 मार्चला चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. दरम्यान गेल्या 2 महिन्यांपासून राजन साळवी एसीबीच्या रडारवर आहेत. त्यांच्या घरचीही पाहणी एसीबीकडून करण्यात आली होती. तसेच त्यांना चौकशीसाठीही बोलावण्यात आलंय. याबाबत बोलताना राजन साळवी यांना अश्रू अनावर झालेत. पाहूया. तिथले असलेले ठेकेदार, तिथले असणारे सरपंच आणि तिथले असलेली संबंधित यंत्रणा त्यांना सुद्धा त्या ठिकाणी नोटिसा देण्यात आल्या. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 2200 लोकांना नोटिसा देण्याची नोंद माझ्याकडे निश्चितपणे आहे. आणि मग त्या अनुषंगाने माझा जो सरकारी पीए आहे सुभाष मालप, त्याला सुद्धा नोटीस देण्यात आली. अनेक नोटिसा देण्यात आल्या. त्यानंतर ते अधिकारी स्वतः रत्नागिरीला आले. त्या ठिकाणी माझं वडिलोपार्जित जुनं घर आहे, त्याची मोजमाप करण्यात आली. त्यानंतर माझं स्वतःच्या मालकीचं 30 वर्षापूर्वीचं हॉटेल आहे व्यवसाय म्हणून, त्याची मोजणी करण्यात आली. आणि नंतर एक 10 वर्षापूर्वी मी माझं स्वतःचं घर बांधलं, की त्याच्यावरती 25 लाख रुपये बँकेचं कर्ज आहे, त्यालाही नोटीस आली, त्याची मोजमाप केली. आणि एवढं करून थांबले नाही. आजच सकाळी ते रत्नागिरीमध्ये माझी पत्नी अनुजा, तिला नोटीस आली. माझे मोठे बंधू सख्खे दीपक साळवी, त्यांना नोटीस आली. आणि माझी मोठी वहिनी अनुराधा साळवी, तिला नोटीस आली. म्हणजे कुटुंबातल्या माझ्या 3 सदस्यांना अशा तऱ्हेच्या नोटीस आलेली आहे. आणि 20 तारखेला सोमवारी सकाळी 11 वाजता त्यांना अलिबागच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासंबंधीची नोटीस त्यांनी दिलेली आहे. दुर्दैवी बाब आहे असं माझ्या ठिकाणी हे मत आहे. सर, पण ज्या तुम्ही चौकशीला गेला होता, आता कुटुंबियांना आली आहे, ते देखील चौकशीला जाणार आहेत, काय नेमकं मी पहिल्या वेळेस जाहीर केलेला आहे. सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने आमदार झालेला आहे. आणि राजन साळवी काय आहे हे संपूर्ण माझ्या मतदारसंघाला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे आणि शिवसेनेला माहिती आहे. आणि म्हणून कुठच्या चौकशीला मी घाबरत नाही. पहिल्या दिवशीच मी जाहीर केलं होतं, मी संपूर्ण सहकार्य यांना करणार, त्यामुळे सहकार्य मी करतो, ही माझी भूमिका आहे. नाही, हे सत्य आहे. कारण वैभव नाईकना पहिली नोटीस आली, दुसरी नोटीस मला आली आणि तिसरी नोटीस नितीन देशमुखना आली. म्हणजे जे आज शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांबरोबर जे आमदार राहिलेले आहेत त्यांना नोटीस देण्याचं काम आम्ही करत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये अनेक मंडळींची नावं तुमच्याकडे संग्रही आहे, त्यांना कुठं नोटीस येत नाहीत, त्यांना काही सांगितलं जात नाही. फक्त तिकडे गेले की धुतलेल्या वॉशिंग मशीनसारखे स्वच्छ होतात आणि आम्ही फक्त दोषी, अशा त्याची भूमिका सरकारने घेतल्याचं निश्चित आम्ही निषेध करत आहोत.
खरं म्हणजे मला नोटीस यायलाच नाही पाहिजे होती. आली नोटीसला सामोरं गेलो आम्ही. पण माझी तर मागणी अशी आहे आपल्या अनुषंगाने त्या डिपार्टमेंटला किंवा त्या सरकारला की तुमचं टार्गेट मी आहे की नाही, मला नोटीस दिली की नाही, मग माझ्या माध्यमातून माझ्या कुटुंबाला तुम्ही त्रास देऊ नये. नंतर माझ्या भागातले असणारे जे स्थानिक ठेकेदार आहेत, स्थानिक सरपंच आहेत, त्यांना त्रास देऊ नये. आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी माझ्या घरी येऊन माझ्या घराची मोजपट्टी केल्याचं दुःख निश्चितपणे मला आहे. आपण स्वतः माध्यमातून लोकांना दाखवलेलं आहे. अशा तऱ्हेचं काम हे सरकार करतंय आणि म्हणून सरकारला माझा शाप आहे असं स्वतःचं माझं मत या ठिकाणी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. गोवा राज्यात पणजी परिसरात पार्किंगमध्ये असलेल्या कारला दुसऱ्या कारनं जोराची धडक दिली. त्यावेळी एका कारला आग लागली आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू देखील झाल्याची माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे एका व्यक्तीचा कारमध्ये जळून मृत्यू झालाय. टोंका पणजी इथं पहाटेच्या दरम्यान हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार टोंका पणजी इथं भरधाव कारनं रस्त्यालगत पार्क केलेल्या 4 चाकी वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात कारला भीषण आग लागली. तसेच जवळपास असणाऱ्या दुसऱ्या वाहनांना देखील आग लागली. यात कारमध्ये असलेल्या व्यक्तीचा आगीत होरपळून मृत्यू झाला. ही कार महाराष्ट्रामधील असून त्यातील जळून मृत्युमुखी पडलेला इसम मुंबई येथील असल्याचं सांगण्यात येत आहे. मृत्यू झालेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाहीये. अपघात झालेली महाराष्ट्रातील असल्याची माहिती मिळते. या अपघातात संबंधित कार आणि इतर कारचं देखील नुकसान झालंय. दरम्यान घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. तसेच अपघातग्रस्त कारमधून मृत व्यक्तीचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. आयज आमकां सारकें अर्ली मॉर्निंग 4 कंट्रोल रुमांतल्यान फोन येयलो की एक कार कॉट फायर म्हणून हांगासर नियर रायकर हॉस्पिटल टोंका. इमिजिएटली म्हाजी फर्स्ट टर्न आउट व्हेकल ऑफ पणजे फायर स्टेशन तांच्यांनी इमिजिएटली टर्न आउट केलो आनी ते पॉयंटार पावले. पॉयंटार पावतना तेणी पळयलें की एक सिडान गाडी आहा. सो ती एक होंडा सिटी आसपाक शकता. ती एक स्विफ्टाचेर म्हणल्यार थंय पार्क केल्ल्यो गाडयो तेजेर ती एक्सिडंट जावन तांकां उजो पेट्टलो. सो टोटल हांगासर जवळ्यो गाडयो त्यो 4. सो ते पळोवन मातसो उजो इंटेन्सिटी उज्याची चड आसली आनी ताच्या सायडीकय 2-3 गाडयो क्लोज बाय पार्क केले. तांकां लागत म्हणून रिइन्फोर्समेंटाक पणजे फायर स्टेशनान हेडक्वॉर्टर्साची गाडी आपयली. सो इमिजिएटली हेडक्वॉर्टर्स सुद्दां गाडी हांगासर पावल्ली आनी जे लोक थोडे जे येयल्ले तेंच्यांनी आपआपल्यो सायडीच्यो गाडयो मातश्यो पयस काडल्यो. सो आनी विथ एसिस्टंट ऑफ हेडक्वॉर्टर्स तो उजो पालयल्लो आसा. पण उजो पालयता पळोवन येयला की हांगासर जी सिडान गाडी होंडा सिटी म्हणटा हांव ती जी मेन एक्सिडंट केला त्या गाडयेन एक ड्रायव्हर सिटार बर्न जाल्लो कसो कळून येता. मेल आसले फिमेल ना तेच कित्याक तो टोटली बर्न आसा. आतां आमी पुलिसेक इन्फॉर्म केला. सो दे वील कम एंड दे वील डू देयर फर्दर फॉर्मेलिटीज. ओके ठीक आहे. सो आता उजो कंट्रोल जालो. उजो टोटली पालयल्लो आसा, एक्सटिंग्विश केल्लो आसा. 4 गाडी इन्वॉल्ड न्हू. टोटल 2 स्विफ्ट आसा, एक सेंट्रो आसा आनी ती सिडान कार दॅट मायट बी होंडा सिटी. आनी तेजे स्विफ्टाचे आनी सेंट्रोचे जे कोण ओनर आसा ते बी हांगा पॉयंटार आसा. तांकां आमी फॉर्मेलिटी कितें ती सांगला बिकॉज तेंचे कितें इन्शुरन्स आसा जाल्यार तांकां आमी फायर रिपोर्ट इश्यू करता. रिजन कितें तुमी कन्क्लुजन काढला. रिजन सी एट द सीन जेन्ना तूं हांगासर पळयता तेन्ना दिसता की जी होंडा सिटी आसा ती एक्सिडंट तेणी केल्लो. फाटल्यान स्विफ्टाची गाडी डॅश केल्या. स्विफ्टाची गाडी आहा ती सारकी कंपाऊंड वॉल नियर बाय कंपाऊंड आसा तेका तेकलेली आसा.
आनी विथ दॅट एक्सिडंट जो इम्पॅक्ट जावन एक कितें स्पार्क येयला तेतून तो उजो लागपाक एक हे आसा संभावना आसा. ती गाडी गोंयची ती गाडी आसा सिडान ती MH रजिस्ट्रेशन आसा. बाकीच्यो तिनूय गाडयो आहा त्यो गोंयच्यो आसा. ओके थँक्यू सर. ओके. तुमचें नाव कितें? म्हजें नांव रुपेश सावंत. हांव स्टेशन फायर ऑफिसर इन्चार्ज पणजे फायर स्टेशन. थँक्यू सर. हॅलो सर डेड बॉडी इतलो हॅलो स्कॉल दिसता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.
विभागामधून या महानाट्यामध्ये एक 45 कलाकार सहभागी झाले आहेत, छोटे मोठे. सन्माननीय स्वप्नील सरांच्या माध्यमातून आम्हा सर्व कलाकारांना या ठिकाणी आपली कला सादर करण्याचं एक साधन मिळालं आहे. आम्ही संपूर्ण शिवगर्जना टीमचे कोकणवासियांतर्फे, कोकणी कलाकारांतर्फे खूप स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी या अशा महान अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील या नाट्यात आम्हा कोकणातील कलाकारांना संधी दिली. त्याबद्दल आम्ही खरोखरच त्यांचे ऋणी आहोत. आम्ही सर्व कलाकार हमी देतो की ज्याप्रमाणे ते आपली कला सादर करतील त्याच्यापेक्षाही उत्तम, त्याच्या पटीने उत्तम आम्ही कला सादर करून आपला कोकणी झेंडा आता समुद्रपार ठेवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आमचे मित्र प्रसाद कामातुरे यांचीसुद्धा डान्स क्रू आहे आणि तो पूर्ण डान्स क्रू घेऊन त्या ठिकाणी या महानाट्यात सहभागी झाले आहेत. माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांद्या लावून कोकण विभागाच्या माध्यमातून काम करत आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील महानाट्य सादर करण्यासाठी कोकणवासियांकडून जास्तीत जास्त चांगला प्रयत्न करण्याचा आम्ही दोन्ही मिळून प्रयत्न करतो आहे आणि आमची कला साता समुद्रापार पोहोचण्याचा सुद्धा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तुम्ही या महानाट्याला नक्की या. आम्ही पीके डान्स अकॅडमी अँड सर्व मुलं आणि गजानन सर पूर्ण टीम आम्ही एकत्र मिळून आज रंगमंचावरती तुम्हाला बघायला भेटेल. आपले कोकणातली मुलंच आहेत, तुम्ही त्या कोकणातल्या मुलांसाठी बघायला पण या, जरूर भेट द्या. खास करून हा आगळा वेगळा आहे सिंधू गर्जना महानाट्याचं शिवगर्जना हे महानाट्याचं नाव आहे. तुम्ही जरूर या बघायला. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. जुनी पेन्शन पाहिजे की नको, काय वाटतं सर्वसामान्यांना? कोकणसाद लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट. गोव्यात कारचा भीषण अपघात, पेटत्या कारमध्ये जळून महाराष्ट्रातील एकाचा मृत्यू. आणि शिवगर्जना महानाट्याची जय्यत तयारी, निमित्त निलेश राणेंच्या वाढदिवसाचं विशाल परब यांचं विशाल आयोजन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.